आज गुरुवार दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय प्रभाकरराव गणपतराव वाघमारे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं श्रीमान सुशील व वा, सचिन वाघमारे यांच्याकडनं आजची भोजनसेवा देण्यात येत आहे त्यानिमित्ताने बेघर निवारा केंद्र नंददीप फाउंडेशन यवतमाळ समस्त वाघमारे परिवाराचे मनापासून आभारी आहे जय हिंद जय गाडगेबाबा

Sabhuka Swami, tu antarjami. Sabhuka Swami, tu antarjami. Sabhuka Swami, tu antarjami.

सजते तेरा मेरा, तेरा मेरा। तूही माता ते पिता स्वामी तु अङ्गी somebody Uh oh That's one.